आज मी तुमच्यासाठी घेऊन आले नाश्त्याची रेसिपी. चला तर आपण बघून घेऊयात. इथे घेतले आहे मी 3 ते 4 चपात्या. त्याचे तुकडे करून बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा मी मिक्सरमध्ये करून घेतले, तुम्ही हाताने पण करू शकता. चला तर आपण बघून घेऊया पुढची प्रोसेस. तर इथे मी कढई घेतली आहे. कढई गरम झाली आपली, यामध्ये आपण घालूयात ऑइल. ऑइल गरम झाले, आता आपल्याला टाकायचे मोहरी अर्धा चम्मच. कढीपत्ते घेतले मी 3 ते 4. जिरे घेतले अर्धा चम्मच. लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथंबीर याची ठेचा करून घेतला. कांदा घेतला, इथं मी 2 कांदे घेतलेत. बारीक कापून घ्यायचा आपल्याला आणि मस्त फ्राय करून घ्यायचा. हे बघा, कांदा आपला शिजलाय, तेल सुटलंय मस्त. तेल सुटलं की समजा आपला कांदा टोमॅटो काय असेल ते फ्राय झालेले आहे. आता यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच साखर. शेंगदाण्याचा कूट घेतला, इथे मी जाडसर असा 3 ते 4 चमचा आपण याच्यात घालून घेऊयात. तिथे जो चपात्यांचा भुगा करून घेतलेला होता तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे बघा, सगळा भुगा मी याच्यामध्ये टाकून घेतलाय. आता हे आपण मस्त मिक्स करून घेऊयात. गॅस आपली मंद आचेवरच पाहिजे. आपली रेसिपी आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.